नयनने झाडातूनच टॉर्चचा उजेड त्या पिशाच्याच्या चेहऱ्यावर मारला आणि ते त्याच्याकडे पाहतच राहिले. तो चेहरा नयन आणि गुरुजींच्या ओळखीचा होता. ओळखीचाच नाही तर फार जवळचा होता. हा तोच माणूस होता जो आमच्या पहिल्या आणि दुसऱ्या प्रवासाच्या वेळी आमच्या सोबत होता. हा तोच माणूस होता ज्याने एकेकाळी आम्हा मित्रांना राहायला जागा दिली होती. आणि हा तोच माणूस होता ज्याने दुसऱ्या प्रवासाच्या वेळी आम्हा मित्रांना या गुरुजींचा पत्ता सांगितला होता. आधी विशाल आणि आता हा माणूस. मांत्रिक यावेळी शक्तीने नाही तर युक्तीने खेळत होता. तिथे गुहेत मांत्रिक जोर जोरात हसू लागला. मांत्रिक काही दिवसांपूर्वीच्या गोष्टी आठवू लागला. रात्रीचे साधारण 12 वाजून गेले होते. तो माणूस त्याच्या गावच्या घरी त्याच्या कुटुंबासोबतच गाढ झोपला होता. अचानकच त्याच्या दारावर जोर जोरात थाप पडली. इतक्या रात्री कोण आलं असेल? ती दारावरची थाप जोरात पडली होती म्हणून घरातील सर्वच जण जागे झाले. पण रात्रीच्या यावेळी बाहेर जायची कोणाच्यातही हिंमत नव्हती. पुन्हा एकदा ते दार कोणीतरी जोरात वाजवलं. त्या आवाजाने ते तान्ह बाळही जाग झालं. तो माणूस आता दरवाजाच्या दिशेने जाऊ लागला. दारावर जोर जोरात थापा पडतच होत्या. तो माणूस दार उघडणार इतक्यात त्याच्या सुनेने त्यांना थांबवलं. थांबा, आधी त्या दाराच्या फटीतून पहा बाहेर कोण आहे ते. त्या माणसाने त्या फटीतून बाहेर पाहिले. बाहेर कुणीच दिसत नव्हतं. आता बराच वेळ त्या थापांचा आवाजही ऐकू आला नव्हता. पण तरीही घरातील सगळीच माणसे तिथे उभीच राहिली. तशी पुन्हा एकदा दारावर थाप पडली. यावेळी त्या माणसाच्या सुनेने त्या दरवाजाच्या फटीमध्ये आपला डोळा लावला. काही समजायच्या आतच एक भाला तिच्या डोळ्यातून आरपार तिच्या डोक्याच्या पाठून बाहेर आला. हे पाहून घरात रडारड सुरू झाली. हे सगळं काय झालं होतं? इतक्यात धाडकन दरवाजाचं दार उघडलं गेलं. मांत्रिक त्यांच्या घरी आला होता. मांत्रिकाच्या हातात त्याचं नवीन शस्त्र एका भाल्याच्या रूपात होत. तो निळ्या जांभळ्या रंगात चमकत होता. त्याने तो सरळ त्या माणसाच्या पोटात खुपसला. त्याने त्या घरातील सर्वांना एका मिनिटात यमसदनी धाडलं. एक सुंदर घर एका मिनिटात त्याच घरातील माणसांच्या रक्ताने भरलं होतं. घरातील लहानगा जीवही यातून सुटला नव्हता. मांत्रिक मात्र तिथेच थांबला नाही. त्याने त्या माणसाचं प्रेत आपल्या खांद्यावर घेतलं आणि तो इथे गुहेत आला. त्याच्याकडे एक मृत शरीर तर होतं पण त्यात आता जीव टाकायचा होता. मांत्रिकाने आपल्या काळ्या शक्तींच्या मदतीने त्या शरीरातील पिशाच्याला जाग केलं. त्याला प्राण्यांचं रक्त प्यायला दिलं. तो माणूस आता अधिक तरुण अधिक शक्तिशाली बनला होता. पण त्याच्या भावना त्याचे विचार त्याच रात्री संपले होते. तो आता केवळ एक रक्तपिशाच उरला होता. त्या माणसाच्या बाबतीत घडलेल्या सर्व गोष्टी गुरुजींच्या नजरेसमोरून गेल्या.
ही मांत्रिकाने त्यांना दिलेली एक चेतावणी होती. पण गुरुजी आता मागे हटणार नव्हते. ते त्या रक्तपिशाच्यावर धावून गेले, पण तोही काही साधा नव्हता. त्यानेही गुरुजींवर झेप मारली आणि त्यांच्यात एक भयानक युद्ध सुरू झालं. गुरुजी आपल्या जादुई काठीने त्याच्यावर एकावर एक वार करतच जात होते, पण तो रक्तपिशाच्य त्यांचे काही वार चुकवून गुरुजींच्या शरीराचा आपल्या तीक्ष्ण दातांनी लचके तोडत होता. आपल्या हाताच्या तीक्ष्ण नखांनी गुरुजींना ओरबाडत होता. गुरुजी आपल्या काठीसोबतच त्याच्यावर दैवी मंत्रांचाही वार करत होते. दोघांमधील हे भयानक युद्ध पाहून तिथे नयन थरथरू लागला. अखेर त्या रक्तपिशाच्याने मारलेला एक ठोसा गुरुजींना घायाळ करून गेला. ते जमिनीवरच कोसळले. रक्तपिशाच्य त्यांच्या छाताडावर बसला होता. गुरुजी, तिथे नयन रडक्या आवाजात हळूच म्हणाला. रक्तपिशाच्य गुरुजींच्या गळ्यात आपले तीक्ष्ण दात रुतवणार. तोच दुरून काही प्रकाशाचे गोळे आकाशात झेपावू लागले. सर्वांचीच नजर त्या प्रकाशाकडे गेली. ते व्हील ऑफ द विस्प होतं, एक भूताचा प्रकाश. व्हील ऑफ द विस्प, यातील विस्प या शब्दाचा अर्थ मशाल असा आहे. तर व्हील हा शब्द अज्ञात किंवा भूताचं एक नाव या अर्थी वापरला आहे. व्हील ऑफ द विस्पला अनेक देशांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. काही ठिकाणी जॅक ऑफ द लँटर्न, तर काही ठिकाणी स्पूक लाईट, घोस्ट लाईट, ऑर्ब्स या नावाने ओळखलं जातं. आपल्यासाठी हे नाव जरी अज्ञात असं असलं, तरी विदेशांमध्ये हे एखाद्या एलियन या नावाइतकंच प्रसिद्ध आहे. व्हील ऑफ द विस्प हा प्रकार जर फक्त विदेशी आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, तर हा तुमचा चुकीचा समज आहे. बंगालमध्ये या भूताला अलेया किंवा शीतोली भूत या नावाने ओळखले जाते. याशिवाय आपण अनेक कथांमध्ये केलेला नदी किनारी चमकणाऱ्या दिव्यांचा किंवा मशालींचा उल्लेख ऐकला असेलच. नदीच्या पलीकडून मशाली चालताना अनेकांनी पाहिल्याचं सांगितलं जातं. मशालीच्या लांबच लांब ज्वाळा नदीपलीकडून पेटत असल्याचं बोललं जातं. पण प्रत्यक्षात तिथे शोध घेतला तर तिथे कोणीच मनुष्य नसतो. आपल्या इथे भूतांच्या जळत्या मशाली या नावानेही या प्रकाराला ओळखलं जातं. फक्त आपल्या इथल्या घडणाऱ्या गोष्टींबद्दल बोलायचं झालं तर हा प्रकार एखाद्या नदी किंवा तलावाजवळ पाहिला जातो. नदी किनारी असे आगीचे गोळे पाहून लोक नदी किनारी जातात आणि अचानकच नदीत आत खेचले जातात. तर दुसऱ्या एका गोष्टीनुसार असं म्हटलं जातं, हे एक मासेमारी करणाऱ्या मनुष्याचं भूत असतं, जो मासेमारी करताना मरण पावला होता. तर अजून एका गोष्टीनुसार असं मानलं जातं, तिथे उपस्थित असलेलं भूत पुढील संकटाची एक पूर्वचेतावणी म्हणून असे आगीचे गोळे नदीकिनारे निर्माण करतं, जेणेकरून लोक आधीच पुढील संकटापासून सावध व्हावेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटणावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.